1975 और 1977 के बीच प्रधानमंत्री इंदिरा गांधी ने इमरजेंसी की घोषणा की थी, जिस दौरान इस फैसले का कड़ा विरोध हुआ था और इसी मुद्दे को लेकर तत्कालीन कई नेता और सामान्य लोगों को जेल में डाल दिया गया था। हालांकि अब वे सभी व्यक्ति वृद्ध हो चुके हैं और पेंशन की मांग कर रहे हैं। आपातकाल के दौरान जिन्होंने भी जेल में सजा काटी थी, उन्हें अब की केंद्र सरकार की तरफ से पेंशन दी जाए, ऐसी मांग की जा रही है। संभाजीनगर के एक स्वयंसेवक अवधूत जोशी ने ये मांग की है। अवधूत जोशी ने और उनकी पत्नी मंगला जोशी ने संयुक्त रूप से प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित कर ये घोषणा की कि अगर सरकार हमारी मांगें पूरी नहीं करती तो आने वाले 25 अक्टूबर को दशहरे के दिन रेशिमबाग स्थित संघ स्थान पर हम आत्मदाह कर लेंगे। प्रधानमंत्री इंदिरा गांधी ने 1975 और 1977 के बीच आपातकाल की स्थिति की घोषणा की। आपातकाल के खिलाफ लड़ने वाले कई लोगों को जेल में डाल दिया गया था। कुछ की आर्थिक स्थिति अच्छी नहीं है, ऐसे सभी लोगों की अब केंद्र और राज्य सरकारों को मदद करनी चाहिए। इसके लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को पहल करनी चाहिए, ऐसी मांग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के डॉक्टर अवधूत जोशी ने की थी। इसके अलावा तीन और मांगे रखी गई है। भारत को हिंदू राष्ट्र घोषित किया जाना चाहिए, अखंड भारत का सपना पूरा होना चाहिए और भारत को आरक्षण मुक्त करना चाहिए। जोशी ने प्रेस कॉन्फ्रेंस कर ऐसी मांग की। पूर्ण भारतामध्ये सरकारच्या संशोधकांचं आव्हान केलं की आणीबाणीच्या विरोधामध्ये आम्हाला सत्याग्रह करायचा आहे। तर पूर्ण भारतातल्या संघाच्या निष्ठावान संशोधकांनी सत्याग्रह केला आणि त्याच्यानंतर 75 ते 77 मध्ये जेव्हा इलेक्शन इंदिरा गांधींनी ठरवलं त्यावेळेला पूर्ण आणीबाणी संपुष्टात आली। त्या काळामध्ये संघाचे प्रचारक, त्या काळातले पूर्णकालीन प्रचारक, ज्या लोकांनी जो काही पाठिंबा जे काही काम करता आलं त्या लोकांनी काम केलं आणि संघाच्या निष्ठावान संशोधकांनी जे सत्याग्रह केला, त्यांना आतमध्ये आतापासून जेलमध्ये ठेवलं होतं। सरकार आल्यानंतर 77च्या नंतर आजच्या तारखेपर्यंत त्या आणीबाणीच्या काळातल्या कोणत्याही संशोधकाला किंवा आणीबाणीच्या काळातल्या कोणत्याही दलातले जेवढे लोक बनले होते त्यांना कोणत्याही प्रकारचं मानधन केंद्र सरकारमध्ये देण्यात आलेलं नाही आहे। हे खरोखर फार दुःखाचा विषय आहे। आमची मागणी याच्याकरता आहे, आमचं बोलणं याच्याकरता आहे, माझं निवेदन याच्याकरता आहे की मी संघाचा एक निष्ठावान संशोधक आहे। आम्ही आतापर्यंत कोणीही कुठेही कशाही प्रकारचा लाभ घेतलेला नाही आहे, पण जेव्हा संघाच्या संशोधकांनी सत्तेला आपल्याला जोडून घेतलं तेव्हापासून आमची पण अपेक्षा त्यांच्यापासून जागृत झालेली आहे की जेव्हा एक संघाचा संशोधक सरसंघचालक असू शकतो, एक संघाचा संशोधक पंतप्रधान असू शकतो, तर निश्चित रूपात आणीबाणीतल्या काळातल्या लोकांनी जो त्याग समस्या बलिदान केलेलं आहे त्याच्याकरता या सरकारने या बाबतीत लक्ष द्यावे, त्याच्याकरता हे या सगळ्या गोष्टींनी सुरुवात केलेला आहे। माझ्या पाठी कोणाचाही पाठिंबा नाही आहे, माझ्या पाठीमध्ये कोणीही काही म्हटलेलं नाही आहे, कोणाच्या म्हटलेल्यामुळे मी इथपर्यंत आलेलो नाही आहे। हा माझा स्वतःचा निर्णय आहे। भारतामध्ये कमीत कमी सध्याच्या घडकेला 30,000 परिवार जे या परिस्थितीमध्ये जिवंत आहे ते मेल्यासुद्धा चांगले आहेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे। त्यांच्याकरता मी परमपूजनीय आमचे भागवतांना पत्र लिहिलेलं होतं 11 मेला आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत मी काल 27 जून करता जे संबोधन केलं होतं की 27 जूनला आम्ही रेशीमबाग संघस्थान जे परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार परमपूजनीय गुरुजी यांचं जे स्थान आहे ते आम्ही स्मृती मंदिर ज्याला म्हणतो डॉक्टर हेडगेवारांच्या, ते आता हा राष्ट्रमंदिर आहे। त्या राष्ट्रमंदिरामध्ये परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार परमपूजनीय गुरुजी या दोघांच्या समोर 10 मिनिटं बसून प्रार्थना करून किंवा आत्ताच्या घटनेला एक संघाचा स्वयंसेवक पंतप्रधान आहे, एक संघाचा स्वयंसेवक सरसंघचालक आहे, कमीत कमी यांना तुम्ही सद्बुद्धी द्यावी की आणीबाणीतल्या काळातल्या स्वयंसेवकांचे घर उद्ध्वस्त झाले आहेत अशा लोकांच्या करता कमीत कमी थोडीशी काळजी करून। नरेंद्र मोदी म्हणतात 136 करोड रुपयाम आहे सेवक मु हमारा नरेंद्र मोदी जिसे कहना है, निवेदन है कि क्या 136 करोड़ के अंदर में हमारे जैसे भी संबंधी आते नहीं क्या।